असं एकंदर मनाला थोडस भाव असं आहे असं म्हणता येईल कदाचित. कारण की आज जर पाहिली तर येत्या 4 वर्षामध्ये काँग्रेस कमबॅक करण्याची शक्यता मला तर कुठूनही दिसून येत नाहीये. आणि मला त्या कारणाने कदाचित मी या ठिकाणी प्रवेश केला. सोलापूर जिल्ह्यात काँग्रेस पक्षाला पुन्हा एकदा मोठा राजकीय धक्का बसला आहे. खासदार प्रणिती शिंदे यांचे कट्टर समर्थक आणि माजी नगरसेवक विनोद भोसले यांनी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे माजी उपमहापौर प्रवीण डोंगरे यांनीही भाजपमध्ये प्रवेश केल्याने स्थानिक राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. हा प्रवेश सोहळा पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे तसेच माजी आमदार दिलीप माने उपस्थित होते. प्रवेशानंतर बोलताना विनोद भोसले यांनी काँग्रेसवर जोरदार टीका करताना म्हटले की काँग्रेस आता कमबॅक करू शकणार नाही, त्यामुळे विकासाभिमुख आणि मजबूत नेतृत्व असलेल्या भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. भोसले आणि डोंगरे यांच्या प्रवेशामुळे सोलापुरातील काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसला असून भाजपची ताकद आणखी वाढल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा प्रवेश सोलापूरच्या राजकारणात निर्णायक ठरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. हे करता कामा नये की मी कुठल्या तरी काँग्रेसच्या कुठल्याही नेतृत्वावर नाराज नसून तुम्ही म्हणल्याप्रमाणे निश्चितपणे काँग्रेसकडून खूप काही शिकलोय. काँग्रेसने आम्हाला घडवलं त्या काळी आणि निश्चितपणे मी याबाबत काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा या ठिकाणी मी ऋणी आहे आणि काँग्रेस नेत्यांचा पण ऋणी आहे की ज्यांनी माझ्या वडिलांना काँग्रेसचं अध्यक्षपद दिलं 11 वर्ष. या ठिकाणी मला या ठिकाणी नगरसेवक केलं, बाकी सर्व गोष्टी दिल्या. परंतु पक्ष नेतृत्वावर नाराज न होता या ठिकाणी केवळ विकासाचा मुद्दा हा समोर ठेवून मी या ठिकाणी भाजपामध्ये प्रवेश केला. काँग्रेसमध्ये आता विकास साधणं शक्य नाही अशी काँग्रेसची स्थिती झाली असं आपल्याला वाटत आहे. असं एकंदर मनाला थोडस भाव असं आहे असं म्हणता येईल कदाचित. कारण की आज जर पाहिली तर येत्या 4 वर्षामध्ये काँग्रेस कमबॅक करण्याची शक्यता मला तर कुठूनही दिसून येत नाहीये. आणि मला त्या कारणाने कदाचित मी या ठिकाणी प्रवेश केला.